नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या विद्यार्थ्यांनी या वर्षी MBA साठी ऍडमिशन घेतलं त्यांना कुठलाही स्टडी सेंटर वगैरे अलॉटमेंट झालेलं नव्हतं, बरोबर. तुम्ही ज्या वेळेस फॉर्म वगैरे भरला होता MBA साठी, त्यावेळेस तुम्हाला फक्त YCMU चं एकच स्टडी सेंटर तुम्हाला दिसत होतं, परंतु तुम्हाला पुस्तक वगैरे घ्यायचे आहेत आणि तुम्हाला एक्झाम वगैरे सुद्धा द्यायची आहे, तर त्यामुळे तुम्हाला कुठलं स्टडी सेंटर बेटर राहील तुमच्या जवळपासचं आणि ते कशा प्रकारे सिलेक्ट करायचं, या संदर्भात मागच्या महिन्यामध्येच YCMU ने जे आहे एक लिंक टाकली होती, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्टडी सेंटर जे आहे ते निवडायचं होतं. ठीक आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी सिलेक्ट केलेलं नाही अजून, आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना सुद्धा आतापर्यंत जे आहे ते सेंटर सिलेक्शन केलेलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी केलेलं नाही आहे. तर ऑफिशियल प्रोसेस मित्रांनो कशा प्रकारे असणार आहे, कशा प्रकारे तुम्हाला MBA साठी स्टडी सेंटर सिलेक्ट करायचं ते आपण बघणार आहे. ठीक आहे मित्रांनो, मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, बघा, MBA स्टडी सेंटर सिलेक्शन .YCMU.IC. ठीक आहे, ही वेबसाईट दिलेली आहे आणि हीच वेबसाईट तुम्हाला सेम टू सेम जे आहे तुमच्या ईमेलवरती आलेली आहे ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं त्यावेळेस. तर इथे बघा मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी MBA ऍडमिशन घेतलं त्यांच्याकडे एक PRN नंबर आला असेल त्यांच्या ईमेलवरती आणि त्यांच्या मोबाईल नंबरवरती. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी नवीन ऍडमिशन घेतली त्यांना मिळाले असेल, आणि ज्या जे जुने विद्यार्थी असतील ज्यांनी कंटिन्यू केला असेल त्यांना त्यांच्याकडे ऑलरेडी जुना PRN नंबर असेल. ज्यांना 2023 च्या नावाने PRN नंबर भेटला असेल त्यांनी टाकू शकता, ज्यांच्याकडे अगोदरचा असेल तेही टाकू शकता. इथे तुम्हाला तुमचा PRN नंबर टाकायचा आहे, जो काय PRN नंबर असेल तो तुम्ही टाकू शकता. इथे तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे, जी काही तुमची जन्मतारीख असेल ती जन्मतारीख तुम्हाला इथे टाकायची आहे. खाली बघा, हा तुम्हाला उजव्या बाजूला एक कॅप्चा दिसेल, 76EG2, तर हा तुम्हाला टाईप करायचा आहे, 76EG2 असं बघा टाईप करायचं आणि खाली सर्चवर क्लिक करायचं. जसं तुम्ही सर्च करता मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या समोर जी आहे ती माहिती येऊन जाईल. ठीक आहे, तुमची माहिती तुम्हाला दिसेल, बघा इम्पॉर्टंट नोट दिलेली आहे, दिस सिलेक्शन फीचर इज एक्सक्लुसिवली डिझाइन फॉर स्टुडंट एनरोल टू FY MBA P79 इन अकॅडमिक इयर 2023-24 फॉर मेकिंग ऑफ एक्झामिनेशन सेंटर. ठीक आहे, तुमचं एक्झाम सेंटर सुद्धा हेच असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे याच्यावर तुम्हाला थोडंसं बारकाईने तुम्हाला लक्ष द्यावं लागेल इथं. ठीक आहे, बघा आता समोर बघा, तुमचा इथे PRN नंबर दिलेला आहे, तुमचा PRN नंबर इथे तुम्हाला दिसेल. आता हा जुना विद्यार्थी आहे YCMचा, म्हणजे BA BCOM जो आहे त्या विद्यार्थ्याने इथेच केलेला आहे. नंतर बघा याचं नाव काय आहे, गोरड शुभम भाऊसाहेब, त्याचा प्रोग्राम कुठला आहे, MBA P79 कोड आहे विथ क्रेडिट्स डिस्टन्स एज्युकेशन, पुढे काय दिलेलं 2015 CGPA, 2015 पॅटर्नचं जे YCMU आहे. अकॅडमिक इयर बघा FY MBA फर्स्ट इयर MBAचं प्रथम वर्ष आहे. इथे बघा त्यांचा मोबाईल नंबर दिसेल, आता इथे मी रँडम मोबाईल नंबर टाकलेला आहे, इथे त्यांची ईमेल आयडी दिसेल, तर हा तुम्हाला इथे ईमेल आयडी वगैरे टाकायची आहे, रिक्वायर आहे. ठीक आहे, ज्यांना कोणाला अपडेट करायचं आहे ते इथून अपडेट करू शकता. तुम्हाला खाली यायचं आहे, खाली बघा तुम्हाला इथे दिसेल प्लीज सर्च अँड सिलेक्ट युअर स्टडी सेंटर. इथे बघा तुम्हाला एक नोट दिलेली आहे, स्टडी सेंटर वन सिलेक्टेड कॅनॉट बी चेंज अंडर एनी सर्कमस्टेन्सेस अँड विल बी कंटिन्यू ॲज युअर स्टडी सेंटर फॉर ऑल द सेमिस्टर अँड एक्झामिनेशन सेंटर विल बी प्रोव्हाइडेड बेस्ड ऑन द मॅपिंग ऑफ द स्टडी सेंटर्स. सिलेक्टेड स्टडी सेंटर मे नॉट नेसेसरली बी युअर एक्झामिनेशन सेंटर अँड द एक्झामिनेशन सेंटर मे आयदर चेंज किंवा रिमेन द सेम ॲज पर द एक्झामिनर. ठीक आहे मित्रांनो, याच्यामध्ये खूप काही तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे या 2-3 लाईनमध्ये. तर आता बघा तुम्हाला मी मराठीमध्ये अर्थ सांगतो. ठीक आहे, तर यांनी काय दिलेलं आहे बघा, एक याने नोटीस दिली आहे की तुम्ही जे काही इथं जिल्हा तालुका सिलेक्ट करसाल, तुमच्या जवळपासचं जे काही स्टडी सेंटर तुम्ही निवडसाल, एकदा जर तुम्ही निवडलं तर ते तुम्हाला परत चेंज करता येणार नाही, त्यामुळे विचारपूर्वक तुमच्या जवळपासचं जे काही स्टडी सेंटर असेल ते तुम्ही निवडू शकता. कशा प्रकारे निवडायचं ते मी तुम्हाला समोर सांगणारच आहे, परंतु नोटीस लक्षात घ्या, सूचना काय आहे, जे तुम्ही कॉलेज निवडसाल ते चेंज करता येणार नाही, कुठल्याही परिस्थितीमध्ये चेंज करता येणार नाही. ठीक आहे, आणि तुमचे सगळे सेमिस्टर म्हणजे जे 4 सेमिस्टर, फर्स्ट इयरचे 2, सेकंड इयरचे 2, जे 4 सेमिस्टर आहेत ते याच ठिकाणी होतील. ठीक आहे, आणि एक्झामिनेशन सेंटर सुद्धा तुमचं तेच राहील, तेच म्हणजे एक तर तुमचं स्टडी सेंटर एक्झाम सेंटर राहील किंवा स्टडी सेंटरनुसार तुमचं त्याच जवळपास तुम्हाला एक्झाम सेंटर मिळेल. ठीक आहे, असं मित्रांनो म्हणजे असं कंपल्सरी नाही आहे की तुमचं स्टडी सेंटर म्हणजे तुमचं एक्झाम सेंटर असेल, कदाचित म्हणजे 100 पैकी 99% चान्स आहे की तुमचं स्टडी सेंटर तेच राहील, परंतु 1% चान्स असा असेल की ते स्टडी सेंटर जे आहे ते तुमचं वेगळं असेल. वेगळं म्हणजे कोणतं, तर त्या स्टडी सेंटरच्या शेजारचं, म्हणजे त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक ते निवडायचं आहे स्टडी सेंटर. तुम्ही जर समजा तुमच्या जवळपास निवडलं तर तुम्हाला त्या जवळपास तुम्हाला एक्झामसाठी जावं लागेल, तुम्ही जर का दूरचं निवडलं तुम्हाला दूर एक्झाम जाऊ लागू शकतो. ठीक आहे, आता बघा स्टडी सेंटर कसं निवडायचं, इथे बघा जिल्हा दिलेला आहे, आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये येता, फॉर एक्झाम्पल आता समजा मी इथे टाकतो माझा बुलढाणा. ठीक आहे, तर बुलढाणा जिल्हा टाकतो मी, आणि तुम्हाला कुठल्या तालुक्यामध्ये कॉलेज पाहिजे, आता बघा त्या तीनच कॉलेज दाखवते, सॉरी तीनच जिल्हे तालुके दाखवते, बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीनच तालुके आहेत, खामगाव, मेहकर आणि संग्रामपूर. ठीक आहे, तर इथे तुम्ही खाली येऊ शकता, बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती कॉलेज आहे, फक्त 3 दाखवत आहे, आणि तालुका कुठला आहे, खामगाव, खामगावला एक कॉलेज आहे. ठीक आहे, नंतर बघा मेहकरला एक कॉलेज आहे, संग्रामपूरला एक कॉलेज आहे, म्हणजे बघा म्हणजे टोटल जर का तुम्ही विचार केला
पूर्ण जिल्ह्यामध्ये फक्त तुम्हाला तीनच कॉलेज आहेत. दे बघा इथे कुठली दिलेली आहे, बघा एक जवळचं श्रीमती सिंधुताई जाधव आर्ट्स अँड सायन्स कॉलेज मेहकर. आता हे खासदार प्रतापराव जाधव यांचे यांच्या आईच्या आईचं कॉलेज आजी ना आईच्या नावान कॉलेज आहे. नंतर बघा कुठलं आहे, लेट उज्ज्वल बापू देशमुख महाविद्यालय निवाणा संग्रामपूर, संग्रामपूर मधलं सिटी मधलं हे कॉलेज आहे. कॉलेज ऑफ मॅनेजमेंट खामगाव, हे खामगावचं कॉलेज दिलेलं आहे. तुम्हाला जे काही कॉलेज पाहिजे तुम्ही निवडू शकता. फॉर एक्झाम्पल आता समजा काही नाशिक वाले असतील, बघा तर नाशिकमध्ये कुठले कुठले कॉलेज आहे, बघा 1 2 3 4 5 पाच कॉलेज आहेत नाशिकमध्ये दिलेले. तालुका तुम्ही निवडू शकता, नाशिकच आहे, नाशिकमध्ये एकच पाच कॉलेज दिलेलं. कुठला बघा, KRT आर्ट्स BS कॉमर्स अँड AM सायन्स कॉलेज नाशिक, लोकनेते व्यंकटराव हिरे कॉलेज नाशिक, भोसला मिलिटरी कॉलेज नाशिक, बघा मिलिटरी स्कूल आहे, स्कूल ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंट नाशिक YCMU, ठीक आहे, हे सुद्धा त्यांचं कॉलेज आहे. आर्ट्स कॉमर्स महिला महाविद्यालय नाशिक, महिलांसाठी हे कॉलेज आहे. तुम्हाला एवढ्यापैकी नाशिकवाल्यांना जे जवळचं पडेल ते तुम्ही निवडू शकता. तुमचा प्रत्येक जिल्ह्या वाईज तुम्ही जे आहे ते निवडू शकता. तुमचा जो जिल्हा असेल, लातूर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, जळगाव, गोंदिया, धुळे, चंद्रपूर, ठीक आहे, भंडारा, बीड, औरंगाबाद, अमरावती, अकोला, जे काय असेल ते. तर आपण औरंगाबाद मध्ये बघूया किती कॉलेज आहेत. ओके सर्च करतोय बघा, इथे चारच कॉलेज दाखवले आहेत. SB आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज औरंगाबाद, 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 हे तेच कॉलेज आहे जिथे मी शिकलो. ठीक आहे, माझं 11वी 12वी ह्याच कॉलेज झालेली आहे, SB आर्ट्स कॉलेज औरंगाबाद. मराठवाडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी MIT औरंगाबाद, तुम्ही MIT कॉलेज ऐकलं असेल, इंजिनिअरिंग कॉलेज आहे. नंतर बघा संत ज्ञानेश्वर महाविद्यालय सोयगाव औरंगाबाद, सिद्धार्थ कॉलेज ऑफ लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्स कॉलेज औरंगाबाद, ठीक आहे, सिद्धार्थ कॉलेज म्हणून आहे. याच्यामध्ये दोनच जिल्हे आहेत, सोयगावचं एक कॉलेज आहे आणि बाकीचे औरंगाबादचे आहेत. ठीक आहे, तीन औरंगाबादचे, एक सोयगावचे. तुम्हाला अशा प्रकारे निवडायचं आहे. नंतर खाली तुम्ही जे काही सिलेक्ट करता, फॉर एक्झाम्पल आता समजा SB कॉलेज सिलेक्ट केलं, तुम्हाला इथे खाली सबमिट करायचं. सबमिट केल्यावर तुमचं कन्फर्मेशन तुमच्या मोबाईल नंबरवर तुमच्या ईमेलवरती येऊन जाईल. ठीक आहे, एकदा सिलेक्ट केलेलं तुम्हाला परत चेंज करता येणार, त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष देऊन कॉलेज निवडायचं आहे. तुमच्या जवळपास जे असेल ते, तुमच्या तालुक्यामध्ये जे असेल ते. ठीक आहे, तर अशा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याची या संदर्भात एक्झामची काय नोटीस आहे, ठीक आहे, हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण एक्झाम लवकर जवळ येत आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा, शिकत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.